या दाणेदार आणि रसभरीत मिठाईला मिल्क केकसुद्धा म्हटलं जातं आणि कलाकंद बर्फी या नावाने सुद्धा ओळखले जाते। मिठाईच्या दुकानात कशी मिळते अगदी तशीच रसभरीत, दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारी ही कलाकंद बर्फी तुम्ही घरच्या उपलब्ध असलेल्या 2 साहित्यामध्येच बनवू शकता, ते म्हणजे दूध आणि साखर। आणि बनवल्यानंतर खरंच तुमचा विश्वास बसणार नाही की या 2 साहित्यामध्ये एवढी चविष्ट मिठाई घरी बनवू शकते। अगदी मिठाईच्या दुकानात कशी मिळते तशीच तुम्ही घरी बनवू शकता। सुरुवात करूया। तर यासाठी मी इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे। यामध्ये आपल्याला 2 लिटर एवढं दूध घ्यायचं आहे। तर लक्षात ठेवायचं, ही मिठाई बनवण्यासाठी आपल्याला दूध फुल फॅट घ्यायचं आहे, म्हणजे दाटसर दूध घ्यायचं। पाणी मिसळलेलं दूध इथे वापरू नका, कारण दूध आपल्याला फोडायचं आहे। तुम्ही जर पाणी मिसळलेलं दूध घेतलं तर मिठाईचं प्रमाण कमी होईल आणि दूध आटवण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ द्यावा लागेल। तर दूध बघू शकता तुम्ही, याची क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे। आता यामध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे। परत याला एकसारखं आपण चालवत राहायचं आहे। तर 10 ते 15 मिनिट आपल्याला फुल गॅसवर याला असंच चालवत राहायचं आहे। दूध दाटसर व्हायला लागलं की आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे, अगदी त्याच पद्धतीने जसं आपण पनीर बनवण्यासाठी दूध फाडतो। तर इथे मी अर्धा ते 1 लिंबाचा रस वापरणार आहे। तुम्हाला हवं असेल तर सायट्रिक ॲसिडचा वापर करता येईल। 1 चमचा सायट्रिक ॲसिड पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आणि ते पाणीसुद्धा तुम्ही दूध फोडण्यासाठी वापरू शकता। हवं असेल तर व्हिनेगरसुद्धा वापरता येईल। 1 चमचा व्हिनेगर पाण्यामध्ये पातळ करून घ्यायचं, ते पाणीसुद्धा तुम्ही दूध फोडण्यासाठी वापरू शकता। पण व्हिनेगरला तुम्ही बघितलं असेल एक प्रकारचा वास असतो, तो मिठाईला लागू शकतो, त्यामुळे मी व्हिनेगर वापरणे नेहमी टाळते। त्यापेक्षा लिंबाचा रस असेल तर उत्तम। लिंबाच्या रसामुळे दूध नीट फाटलं जातं आणि याला वाससुद्धा लागत नाही। तर हवं असेल तर बाकी तुम्ही ऑप्शन यूज करू शकता, पण लिंबाचा रस बेस्ट आहे। आता थोडं थोडं करून मी इथे लिंबाचे थेंब जे आहेत ना ते यामध्ये घालते आहे आणि याला एकसारखं चालवत राहून आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे। तर गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा। तर थोडं थोडं आपण इथे लिंबाचा रस घालतो आहे आणि एकसारखं चालवत राहून हे दूध आपण फाडतो आहे। तर थोडा वेळ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता दूध फुटायला सुरुवात झालेली आहे आणि काही वेळ झाल्यानंतर हे दाटसरसुद्धा व्हायला लागतं, यातला पाण्याचा अंश निघून जातो आणि हे दूध जे आहे पूर्णपणे फुटतं आणि दाटसर होऊन जातं। आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे। तर मी इथे अर्धा कप साखर घालते आहे 2 लिटर दुधासाठी। तर तुम्हाला ही मिठाई जर जास्त गोड नसेल हवी तर यापेक्षा कमी साखर घालू शकता, किंवा यापेक्षा गोड हवी असेल तर अजूनही साखर तुम्हाला घालता येईल। आता गॅस हाय फ्लेमवर ठेवून एकसारखं चालवत राहून आपल्याला याला घट्ट करून घ्यायचं आहे। तर यामध्ये आपण जी साखर घातलेली होती ना त्याला पाणी सुटायला लागतं आणि हे सुरुवातीला पातळ होईल, पण हळूहळू यातलं सर्व पाणी निघून जातं, म्हणजे दुधामध्ये जे पाणी होतं आणि साखरमध्ये जे पाणी असतं ना ते निघून जातं आणि साखरला पाक यायला सुरुवात होते, त्यामुळे याचा रंगसुद्धा बदलायला लागेल। तर आता बघू शकता तुम्ही दाटसरसुद्धा व्हायला लागलेला आहे आणि रंग बघू शकता छान क्रीमी झालेला आहे। पण आपल्याला या बर्फीचा रंग अजून गडद आणायचा आहे। तुम्ही मिठाईच्या दुकानामध्ये कलाकंद बर्फी बघितलीच असेल, त्याचा रंग जसा डार्क ब्राऊन असतो तसाच रंग आपल्याला या बर्फीचा आणायचा आहे। त्यासाठी आपल्याला एकसारखं चालवत राहायचं आहे जेव्हापर्यंत याचा रंग डार्क ब्राऊन येत नाही। आता आपल्याला यामध्ये 2 टेबलस्पून परत साजूक तूप घालायचं आहे। यामुळे बर्फीमध्ये रिचनेस खूप वाढते आणि याची चवही दुपटीनं वाढते। आता याला परत एकदा मिसळून घेते आहे आणि आता एकसारखं चालवत राहून हाय फ्लेमवर आपल्याला याला छान घट्ट होईपर्यंत आणि डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत एकसारखं चालवत राहायचं आहे। तर आता बघू शकता मिश्रण जे आहे पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे, पण अजूनही याचा रंग बदललेला नाही आहे। आता गॅस मध्यम आचेवर ठेवला तरीही चालेल आणि याला एकसारखं असंच आता चालवत राहायचं आहे। तर हळूहळू बघू शकता तुम्ही याचा रंग बदलायला लागलेला आहे आणि आता पूर्णपणे याचा रंग बदललेला आहे। असा गडद रंग येईपर्यंत आपल्याला चालवायचा आहे। यामध्ये आता वेलची पूड घालायची, परत एकदा मिसळून घ्यायचं। तर या मिश्रणाचा रंग आता जरी तुम्हाला लाईट ब्राऊन दिसत असेल तरी सेट केल्यानंतर जेव्हा हे गार होणार आहे ना त्यानंतर बर्फीचा रंग गडद ब्राऊन येतो। तो कसा आणायचा ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पुढे बघत राहा। एक ट्रिक आपण वापरणार आहोत। तर इथे मी बर्फी मोल्ड वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही भांडं वापरू शकता, पण त्याला तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आणि यामध्ये सेट करायला हे मिश्रण घालायचं आहे। आता कुठल्याही एखाद्या सपाट बुडाच्या वाटीचा किंवा भांड्याचा वापर करायचा, किंवा पावभाजी मॅशर असेल तर त्याचाही वापर करता येईल आणि या पद्धतीने याला जोरात प्रेस करायचं। यामुळे बाइंडिंग छान येते, याचे कणकण वेगळे निघत नाही। आता जसं मी तुम्हाला सांगितलं मिठाईच्या दुकानामध्ये कलाकंद बर्फीचा जसा रंग असतो ना गडद ब्राऊन,
तसा रंग आणण्यासाठी आपल्याला कुठल्याही एखाद्या जाड टॉवेलमध्ये याला झाकून ठेवायचं आहे। तर यामुळे काय होतं की ही बर्फी गरम असते ना, त्यामुळे याची कुकिंग प्रोसेस सुरूच राहते आणि या बर्फीचा रंग अगदी मिठाईच्या दुकानामध्ये कसा असतो गडद ब्राऊन तसाच रंग येतो। तर गार होईपर्यंत याला असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे। तर ही बर्फी मी सकाळी बनवलेली होती, त्यानंतर संध्याकाळीच मी याला ओपन केलेलं होतं। तर याला असंच झाकून मी टॉवेलमध्ये ठेवणार आहे। तर आता संध्याकाळी मी बघते आहे, ही बर्फी जी आहे पूर्णपणे गार झाल्यानंतरच मी बाहेर काढलेली होती। तर बघू शकता मस्त सेट झालेली आहे। आता याला बाहेर काढूया। तर तुम्ही याला व्यवस्थित तूप लावलेलं असेल तर लगेच ही निघून येते, फार चिकटून बसत नाही। तर इथे मला संपूर्ण कडा सोडवण्याची सुद्धा गरज पडली नाही। एका बाजूने सुरी घातल्यानंतर संपूर्ण केकच बाहेर निघून आलेला आहे। तर सोडवण्यासाठी फार त्रास होत नाही। आता याचे काप करूया। तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बर्फीचा जसा आकार असतो ना छोटे छोटा तसाही बनवू शकता। पण मार्केटमध्ये जी मिठाईच्या दुकानामध्ये बर्फी मिळते तर ती कलाकंद बर्फी जशी मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेली असते मी तशीच कट करणार आहे। आणि केक म्हणून तुम्हाला सर्व करायचं असेल तर असा आयताकृती आकार ठेवला तरी छान दिसतो। पण मी याचे एकाचे 2 भाग करून घेते आहे, कारण इथे मी कलाकंद बर्फीसारखा आकार इथे दिलेला आहे। तुम्हाला हवं असेल तशा आकारामध्ये याला तुम्ही कट करू शकता। आता ही बर्फी मी तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता। मिठाईच्या दुकानामध्ये मिळते ना दाणेदार छान रसभरीत तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी तशीच बनवून तयार झालेली आहे। आणि रंग बघू शकता तुम्ही, गडद ब्राऊन रंग इथे आलेला आहे, अगदी मिठाईच्या दुकानामध्ये असतो ना मिठाईचा तसाच रंग आलेला आहे। तर अशी मिठाई तुम्हाला घरी बनवायची असेल तर मी सांगितलेल्या ट्रिक्स वापरून तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल। विशेष म्हणजे किचनमध्ये नेहमी उपलब्ध असलेल्या हाताखालच्या 2 साहित्यामध्येच बनवून तयार होणारी ही मिठाई चवीला खरंच खूप मस्त लागते। तुम्ही एकदा नक्की बनवून बघा। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा। जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा। त्याचबरोबर घरोघरी अन्नपूर्णा या नावाने माझे फेसबुक पेजसुद्धा आहे, त्या पेजवर सुद्धा नवनवीन रेसिपीज मी नेहमी अपलोड करत असते, त्यासाठी फेसबुक पेजलाही फॉलो नक्की करा। चला तर मग लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार।